विसवा उपरांत येवकार मांद्रेच्या थळाव्या लोकांनी शुक्रारा वेंचणुका बाबतीत जनतेमध्ये जागृताय हाडपाक जागृताय यात्रा काढली। नैतीक मूल्यांचेर लोकांनी आपले मत नोंदवचे म्हण ह्या वेळार जनतेक शपथ घेतल्या। आरडेक्स गुवाहाटी पणजेच्यान विलास आरोलकार। आता जो अवेरनेस कॅम्प आसा दॅट इज अबाउट एथिकल वोटींग। सगळ्या गोंयांक सगळ्यांक खबर आसा की 4 फेब्रुवारी 2017 ह्या दिसा मतदान जावपाचें आसा। सो सगळ्या मतदारांनी आपले कॉन्शियस दवरून आनी स्वाभिमानान मत आपले दिवचें हें सांगपाचें आनी तेज्या बद्दल जागृती मतदारां मदीं निर्माण करपाक लागून आमी पेडणे मतदारसंघ आनी मांद्रे मतदारसंघ ह्या मतदारसंघान रॅलीज ऑर्गनायज केल्ली आसा। तशेंच इवन ह्या फावटी CIचे डायरेक्शन्स आसा ते हितूंतल्यान पीपल वीथ डिसेबिलिटीज हेंचेर चड फोकस आसा। सो तेंच्या खातीर स्पेशल इवन आमी व्हीव्हीपॅट डेमॉन्स्ट्रेशन तेंच्या घरान वचून केल्लें आसा जेंकां येवपाक मेळना आनी हो असो इनिशिएटीव तेंच्यांनी खूब एप्रिशिएट केल्लो आसा। सो तांकां इवन मतदानाच्या दिसा आमी तांकां स्पेशल अरेंजमेंट्स करतले विथ व्हीलचेअर्स आनी इफ पॉसिबल टायम अलॉट करून सगळ्यांक म्हटल्यार ऑल इन्क्लुझिव्ह मतदान जावचें। या वर्षी मला आयकॉन म्हणून माझी निवड झाली हे ऐकून मला फार आनंद झाला। आयकॉन आहे हे ऐकूनच मला आनंद झालेला आहे आणि त्यामुळेच एक मोठी जबाबदारी आज माझ्यावर आहे आणि ती म्हणजेच मतदारामध्ये मतदानाबद्दल जागृती करायची। मतदान हे एक पवित्र असं दान आहे आणि म्हणून ते पवित्र दान करण्यासाठी प्रत्येकाला प्रवृत्त करणं ही आमची नैतिक जबाबदारी आहे। त्यांचं जसं ते कर्तव्य आहे तसं आमचंही कर्तव्य आहे त्यांच्यामध्ये याबद्दल जागृती करणं आहे आणि म्हणून ही जनजागृती करण्यासाठी म्हणून आज ही प्रभात या ठिकाणी यात्रा जी होती ती यात्रा आम्ही या ठिकाणी फेरी काढलेली आहे आणि जागृती करण्याचा प्रयत्न केलेला आहे। त्याशिवाय आम्ही अनेक प्रकारे या ठिकाणी आम्ही जागृती करणार आहोत। मग ती कीर्तनाच्या माध्यमातून असेल, प्रवचनाच्या असेल, कुठेतरी शाळेमध्ये जाऊन त्या ठिकाणी मुलांच्या समोर किंवा कॉलेजमध्ये जाऊन त्या ठिकाणी अशा प्रत्येक ठिकाणी आम्ही ही जागृती करणार आहोत आणि हे लोकांना हे आपल्या मतदानासाठी प्रवृत्त करणार आहोत। आमचा इरादा आहे की आपल्या या पेडणे तालुक्यामध्ये 100% मतदान कसं होईल हे आमचं स्वप्न आहे आणि त्यासाठी आम्ही आजपासूनच त्या ठिकाणी प्रयत्नशील आहोत आणि आम्हाला खात्री आहे मागच्या वेळी जर आमच्या या उत्तर गोव्यामध्ये 83% झालेलं आहे तर यावेळेला ते 90च्या वर जाऊन 100पर्यंत पोहोचेल